सुरुवात करत आहोत मैफलीला पहिल्या गाण्याने. गोव्याचं दैवत असलेल्या मंगेशाला वंदन करून. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश.
बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. छेडिती पानात बीन थेंब पावसाचे, पावसाचे. छेडिती पानात बीन थेंब पावसाचे, ओल्या रानात फुले अभ्रकाचे, ओल्या रानात फुले अभ्रकाचे. मन कवडा मन कवडा घन घुमतो दूर डोंगरात. बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. त्या गाठी त्या गोष्टी, त्या गाठी त्या गोष्टी नारळीच्या खाली. त्या गाठी त्या गोष्टी नारळीच्या खाली. पौर्णिमाच तवनयारी, पौर्णिमाच तवनयारी. भर दिवसा झाली, भर दिवसा झाली. रिम झिम ते अमृत ते, रिम झिम ते अमृत ते. विकल अंतरात बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. भेट आपुली स्मरशी, भेट आपुली स्मरशी. काय तू मनात बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. आकाशातल्या बगळ्यांच्या माळेला पाहून आपल्या प्रेयसीच्या स्मरणरंजनात गुंतलेलं हे अप्रतिम असं विरह गीत आपण आता ऐकलं. या गाण्यानंतर आता अनेक चित्रपटांसाठी इतक्या लहान वयात जिने पार्श्वगायन केलंय तिच्याकडून एक गाणं आपण ऐकणार आहोत. अर्थातच आर्या आंबेकर. आपल्या सर्वांनी पाहिलेला बालगंधर्व हा चित्रपट, त्याचप्रमाणे कळी, लेट्स गो बॅक, योद्धा, धरणी आईची माया, संत कैकाडे महाराज,
मित्र माझे या चित्रपटांसाठी तिने पार्श्वगायन केलेलं आहे. आर्याला पुढचं गाण्यासाठी विनंती करते. पुढचं गाणं आहे सुधीर मोघे यांनी लिहिलेलं आणि आनंद मोडक या अतिशय वेगळ्या बाजाचं संगीत देणाऱ्या संगीतकाराने रचनाबद्ध केलेलं सुंदर असं गाणं सप्तस्वरानो लय शब्दानो.